नमस्कार, नील मोहना ब्लॉग्समध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। आज आपण चमचमीत आणि झणझणीत असा चिकन किमा पाव बनवतोय। पण रेसिपीला सुरुवात करण्याआधी चॅनलवरती जे नवीन असतील त्यांनी पटकन सबस्क्राईबचं बटन प्रेस करा आणि त्याच्या शेजारी असलेलं बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल। आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात। कढई तापवलेली, त्यामध्ये 2 ते 3 मोठे चमचे तेल घेतलेले। तेल चांगलं तापलं की मी त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकलेले। जिरं तडतडल्यानंतर त्यामध्ये तेजपत्ता टाकलेला आहे। त्यानंतर 2 ते 3 लवंगा टाकते। 2 हिरव्या वेलच्या थोड्या ठेचून टाकलेल्या आहेत। एक छोटा तुकडा दालचिनीचा टाकते। तेलावर थोडं परतवून घ्यायचे मसाले। त्यानंतर आपण 3 मोठे कांदे मी चिरून घेतलेत, बारीक चिरून घेतलेत, ते टाकते। बारीक चिरलेला कांदा छान तेलावरती परतवून घ्यायचा आहे। कांदा छान ट्रान्सलुसंट झाला की त्यावरती 1 ते 1.5 चमचा मी अद्रक लसूणची पेस्ट टाकते। ही घरी केलेली पेस्ट आहे, तुम्ही रेडीमेडही वापरू शकतात। कांदा आणि लसूणाची पेस्ट याचा कच्चेपणा जाईपर्यंत छान परतवून घ्यायचं आहे। यात आता 2 मोठे टोमॅटो बारीक चिरून घेतले ते ॲड करते। टोमॅटो छान परतवून घ्यायचा आहे। 2 हिरव्या मिरच्या चांगल्या बारीक करून घेतल्या त्या मिक्स करते। आता चांगले कांदा, टोमॅटो, हिरव्या मिरच्या, मसाले छान परतवून घ्यायचे, अगदी मऊसूत शिजेपर्यंत परतवून घ्यायचं आहे चांगलं। कांदा टोमॅटोचे हे जे मसाला आहे तो आपण चांगला 15 मिनटं मंद गॅसवरती परतवून घ्यायचं आहे, छान शिजू द्यायचं आहे। शिजल्यानंतर त्यामध्ये आता आपण तिखट, हळद, मसाले वगैरे ॲड करतोय आपण। 1.5 टेबलस्पून आपण तिखट घेतलेलं आहे। त्यानंतर 1 चमचा मी चिकन मसाला घेतलेला आहे आणि अर्धा चमचा हळद घेतलेली आहे। तर आता हा मसाले आपण टाकून चांगलं परतवून घ्यायचं आहे। अगदीच मसाले जळत आहेत असं वाटलं तर त्यामध्ये एखादा चमचा तुम्ही पाणी ॲड करू शकता। चिकन किमा घेतलेला आहे, 350 ग्रॅम साधारण घेतलेला आहे। तर तो स्वच्छ 2-3 पाण्यामध्ये धुवून घेतलेला आहे। मीठ आणि लिंबू लावून चांगलं 2 ते 3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेलं आहे। तर आता त्यामध्ये ॲड करतो आहे। तर चिकन किमा ॲड केल्यानंतर चांगलं परतवून घ्यायचं आहे। चांगलं सगळे मसाले एकजीव करून घ्यायचे आहेत छान। 5 ते 6 मिनटं हाय फ्लेमवरती चिकन किमा परतवून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचं पाणी लवकर आटेल। नाहीतर जास्त पाणी सुटलं तर तो पानसट लागतो, म्हणून 5 ते 6 मिनटं हाय फ्लेमवरती परतवून घ्यायचा। किमा सतत ढवळत राहायचा, नाहीतर खाली चटकू शकतो। चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे। तर मी 1 छोटा चमचा मीठ ॲड करते, कारण की तो श्रिंक होतो किमा, त्यामुळे थोडं मीठ अंदाजानेच टाकायचं आहे आपल्याला। आता यामध्ये अर्धा ग्लास साधारण आपण पाणी घेतलेले गरम करून टाकतोय आपण। मीठ टाकल्याने किम्याला पाणी सुटतंच, म्हणून जास्त पाणी टाकण्याची आवश्यकता नाही आहे। आपण मीडियम ग्रेव्ही असणारा किमा बनवतोय, म्हणून पाणी मी कमी टाकते। आपल्याला हवं असल्यास आपण नंतर गरम पाणी करून ॲड करू शकतो। तर आता किमा आपण 15 ते 20 मिनटं मंद गॅसवरती शिजू द्यायचं आहे। थोडी कोथिंबीर ॲड करते। कोथिंबीर चांगली मिक्स करून घ्यायची। मंद गॅसवरती साधारण 15 मिनटं किंवा किमा पूर्ण शिजेपर्यंत झाकण लावून व्यवस्थित शिजून घ्यायचं आहे। A few moments later. साधारण 15 मिनटं झालेत। आता आपण किमा शिजलाय की नाही बघूयात। आता किमा चांगला शिजत आलेला आहे आणि पाणी पूर्ण आटलेलं आहे। तर तुम्हाला त्यामध्ये मीडियम ग्रेव्ही ठेवायची असेल तर तुम्ही पाणी राहू देऊ शकतात, किंवा मग कोरडं आवडत असेल, ड्राय आवडत असेल तर पाणी पूर्ण आटू द्यायचं आहे। आता 5 मिनटं आपण झाकण लावून शिजवून घेणार आहे आणि एखादा बारीक तुकडा दाबून बघायचा आहे। आता शिजत आलेलं आहे, अगदी 5 मिनटं फक्त झाकण लावून शिजवते मी। मस्तपैकी झणझणीत चमचमीत असा चिकन किमा तयार आहे। तर रेसिपी नक्की ट्राय करून बघा। व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा। तर व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू।